भाषा विकसनामध्ये श्रवण, भाषण, वाचन आणि लेखन या 4 पायऱ्या आहेत. त्याच पायऱ्याच्या अनुषंगाने आपण आता इझी रीडिंग बुकमधील सगळ्यात महत्त्वाच्या पाठाचा सराव करणार आहोत. यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की इंग्रजीमध्ये एकच अल्फाबेट आहे. हो, एकच अल्फाबेट आहे. मात्र त्या एक अल्फाबेटमध्ये 26 लेटर्स असतात आणि या 26 लेटर्सचे जे साऊंड्स म्हणजे अर्थात त्यांचे उच्चार असतात याचा आपल्याला सराव करणं खूप गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवर्जून सांगू इच्छितो की इंग्रजीमध्ये एकच अल्फाबेट आहे, परंतु त्यामध्ये 26 लेटर्स आहेत आणि त्या 26 लेटर्सच्या साऊंड्सचा अर्थात उच्चारांचा आपल्याला आता सराव करायचा आहे. चला तर सगळ्यात पहिल्यांदा मी आपणासमोर हे सर्व उच्चार सादर करतो, त्यानंतर आपण त्याचा सराव करूयात. ए, ॲ, बी, ब, सी, क, डी, ड, ई, ए, एफ, फ, जी, ग, एच, ह, आय, ई, जे, झ, के, क, एल, ल, एम, म, एन, न, ओ, आ, पी, प, क्यू, क्व, आर, र, एस, स, टी, ट, यू, अ, व्ही, व, डब्ल्यू, व, एक्स, क्स, वाय, य, झेड, झ. यानंतर आता आपण लेटर्स आणि त्यांचे साऊंड्स यांचा सराव करणार आहोत. अर्थात अक्षर आणि त्यांचा उच्चार याचा आपल्याला सराव करायचा आहे. मी अक्षर वाचेल, तुम्ही त्याचा उच्चार सांगायचा आहे. मी अक्षर वाचेल, त्याचा आवाज तुम्ही सांगायचा आहे. जसं की मी फक्त ए म्हणणार, तुम्ही म्हणायचं ॲ. मी बी म्हणेल, तुम्ही ब म्हणायचं. असा आपण ए टू झेडचा आता सराव करणार आहोत. चला तर. ए, बी, सी, डी, ई, एफ, जी, एच, आय, जे, के, एल, एम, एन, ओ, पी, क्यू, आर, एस, टी, यू, व्ही, डब्ल्यू, एक्स, वाय, झेड. बरोबर, झेड, झ. शाबास.